नमस्कार मैत्रिणींनो, मी गीतांजली। आज आपण बनवणार आहोत पोह्याचे पळी पापड। त्यासाठी मी 3 कप पोहे घेतलेले आहेत। पोहे स्वच्छ करून घ्यायचे आहेत, आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे। आता आपण पोहे छानपैकी गरम करणार आहोत, म्हणजे चला आपण भाजून घेणार आहोत। तर या ठिकाणी अगदी हलक्या मंद आचेवरती आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत। हलक्या हाताने त्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून पोहे खाली तळाशी चिकटणार नाहीत आणि करपणार नाहीत। तर त्यामुळे आपल्याला पोहे सतत हलवत राहायचे आहेत। अशा प्रकारे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे। थोडक्यात आपल्याला पोहे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत। आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे घालणार आहोत। त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला ह्याचं वाटण करायचं आहे, मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहेत। तर आपल्याला ह्याची पेस्ट बनवायची आहे। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली पेस्ट बनवून तयार आहे। तर अशा प्रकारे एकदम मऊसूत आपल्याला हे दळून घ्यायचं आहे। पोह्यांमध्ये भरपूर पाणी मावते, त्यामुळे आपण पाणी घालून दळून घेऊ शकता। तर आता सर्व पेस्ट आपण काढून घेणार आहोत एका पातेल्यामध्ये। पातेलं घेताना थोडंसं मोठ्या साईजचं घ्यायचं आहे। आता त्यामध्ये आपल्याला पाणी घालून अगदी त्याचं स्मूथ पेस्ट बनवून घ्यायचे आहे। तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पोहे जे आहेत ते पोहे फेटून घ्यायचे आहेत। त्यामध्ये जवळपास मी 3 तांबे पाणी घातलेलं आहे। तर अशा प्रकारे आपल्याला पाणी घालून त्याची एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे। आता आपण हे जे पातेलं आहे हे गॅसवर ठेवणार आहोत। घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे मिश्रण पातळ आहे, पण जसं आपण मिश्रणाला शिजवत जाऊ तर ते घट्ट होत जातं। तर या ठिकाणी आपल्याला मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या मिश्रणाला छान उकळी आलेली आहे। आता आपण त्यामध्ये काही साहित्य घालणार आहोत। 2 चमचे मीठ, 1 चमचा पापड खार, अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि 1 चमचा जिरे। आता पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालूया, 1 चमचा पापड खार घालूया, 2 चमचे मीठ घालूया, सर्व ढवळून घ्यायचं आहे। 1 चमचे जिरे घालूया। जिरे घातल्यानंतर या पापड्यांना पिवळा रंग येतो। तुम्हाला जिरे स्किप करायचे असतील तर तुम्ही करू शकता, त्यामुळे पापड्या ज्या आहेत त्या पांढऱ्या शुभ्र येतात। तर अशा प्रकारे सर्व मिश्रण ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे जवळजवळ 25 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे सतत हलवत ठेवायचं आहे, जेणेकरून खाली चिकटणार नाही आणि त्यामध्ये लम्प्स तयार होणार नाहीत। तर तुम्ही पाहू शकता आता आपल्याला ह्याच्या पळी पापड्या घालायच्या आहेत। पळी पापड्या म्हणजे काय, तर आपल्याला ह्याला चमच्याने घालायचं आहे, थापण्याची वगैरे गरज नाही। तर अशा प्रकारे आपण ह्याच्या पळी पापड्या घालून घेऊयात। तर अगदी झटपट घालून होतात आणि कमी साहित्यात बनतात। तुम्ही पाहू शकता किती सहजपणे त्या घालता येत आहेत। अशा प्रकारे अगदी झटपट होणाऱ्या ह्या पळी पापड्या तुम्ही नक्की करून पहा। या पापड्या आपल्याला कडक उन्हामध्ये वाळवायच्या आहेत। तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कडक उन्हामध्ये मी ह्या वाळवत आहे। तर अगदी झटपट होणारे हे पोहा पापड तुम्ही तळून पहा, तर किती छान फुलतायत। अशा प्रकारे हे झटपट होणारे आणि अगदी खुसखुशीत हाताने आपण सहज तोडू शकतो, तोंडात विरघळणारे पोहा पापड नक्की बनवून पहा। रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। धन्यवाद।